कोकण रेल्वेची सिग्नल यंत्रणा दुरुस्त झाल्यानंतर वाहतूक हळूहळू पूर्वपदावर, मात्र गाड्या अजूनही 2 ते 3 तास उशिरानं, तर कोकण रेल्वेचं वेळापत्रक सुरळीत होईपर्यंत माल वाहतूक राहणार स्थगित. काँग्रेस राष्ट्रवादीत शहकातशहाचं राजकारण, काँग्रेसही करणार राहिलेल्या 114 जागांसाठी चाचपणी. विधानसभेच्या निवडणुकीसाठी पश्चिम नागपूर मतदारसंघात उमेदवारी मिळवण्यासाठी चुरस, काँग्रेस आणि भाजपमध्ये दिग्गजांनी सांगितली दावेदारी. अशोक चव्हाणांचे कट्टर विरोधक माधवराव किन्हाळकर यांनी दिले भाजपमध्ये जाण्याचे संकेत. किन्हाळकर यांनी पेड न्यूज प्रकरणात अशोक चव्हाण यांच्याविरुद्ध दाखल केली होती याचिका. कल्याणमधल्या 4 बेपत्ता तरुणांपैकी एकाचा मृत्यू, इराकमध्ये आयसिस बरोबर गेले होते तरुण, साथीदारानं घरी फोन करून दिली माहिती. विरारमधून बेपत्ता झालेल्या 3 अल्पवयीन मुलांचे मृतदेह सापडले. बगड गुरुकुल आश्रम शाळेच्या नाल्यातच सापडले मृतदेह.